नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासाची थाळी। अतिशय टेस्टी, रुचकर अशी ही थाळी आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला स्पेशल गोड पदार्थ करून दाखवणार आहे, तो म्हणजे राजगिरा पिठाचा बालुशा। आणि हा सुद्धा अतिशय टेस्टी पदार्थ आहे। तर आता आपण लगेचच बघूया उपवासाची थाळी। राजगिरा वडे करणार आहोत उपवासाच्या थाळीसाठी। इथे मी 1 वाटी राजगिरा पीठ घेतलेला आहे। हे बाजारात सहज उपलब्ध असतं। बटाटे उकळून किसून घेतलेले आहेत 1 वाटी। पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे। मिरची पावडर घेतलेली आहे। सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि पाणी। तर सर्वप्रथम आपण हे पीठ भिजवून घेऊया। आपलं पीठ छान भिजून झालंय। साधारण हे असं भिजून घ्यायचंय आणि आता आपण हे अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहोत। आपण आता उपवासासाठी जे राजगिऱ्याचं वड्याचं पीठ भिजवलं होतं ते घेतलेलं आहे इथं। आणि आता आपण हे वडे थापून घेणार आहोत। याच्यासाठी मी इथं पिशवी घेतली आहे प्लास्टिकची। त्याला आपण वरती तेल लावून घेऊया आणि साधारण जेवढा आपल्याला वडा थापायचा आहे तेवढा आपण गोळा घेऊया आणि या पिशवीवर असा हा गोळा ठेवायचा। ही पिशवी मी अशा पद्धतीने कापून घेतली। त्याच्या एका साईडला हा गोळा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर दुसऱ्या बाजूने ही पिशवी आपण अशी वरती ठेवणार आहोत आणि त्याला प्रेस करून आपण वड्याचा आकार देणार आहोत। छान गोल वडा तयार झालेला आहे आणि आता आपण हा तेलात सोडून तळून घ्यायचा आहे। तेल छान तापलेलं आहे। आता आपण हा वडा याच्यामध्ये सोडूयात आणि दोन्ही बाजूनी छान तळून घेऊयात। जर तुम्हाला प्लास्टिक पिशवीवर असा थापता येत नसेल तर तुम्ही सरळ हाताने थापून हा वडा करू शकता। आपला वडा आता तळून झालेला आहे। मी बाकीचे सर्व वडे असेच तळून घेते। आता आपण बालुशाचं साहित्य बघूया। तर सर्वप्रथम इथं मी राजगिरा पीठ 1 वाटी घेतलेलं आहे। दूध पावडर मी पाव वाटी घेतलेला आहे। दही घेतलेलं आहे साधारण 2 चमचे। दही आधी आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया। दही मिक्स झालंय। याच्यामध्ये आता मी अगदी चिमूटभर मीठ टाकणार आहे। सैंधव मीठ आहे। साजूक तूप मी घेतलेलं आहे इथं। हे मी 2 ते 3 चमचे घेतलेलं आहे। तूप छान मिक्स करून घ्यायचंय। तूप छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया। पण आपण हे चपातीच्या पिठासारखं किंवा आपण जसं इतर वेळी पीठ मळतो तसं मळणार नाही आहोत। फक्त थोडं थोडं पाणी टाकून आपण हे हलक्या हाताने भिजवून घ्यायचंय। तुम्ही पाहू शकता हे आपलं पीठ भिजून झालेलं आहे। छान गोळा तयार झाला आहे आणि आता हे पीठ आपण अर्धा तास बाजूला ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण बालुशा करून घेऊया। उपवासाच्या बालुशाचं आपण पीठ भिजवून ठेवलं होतं, त्याला आता अर्धा तास झालेला आहे आणि आता याची मी बालुशा करून घेते तयार। इथं मी पाक करून घेतलेला आहे। 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी असं घालून मी पाक करून घेतलेला आहे। साधारण आपण गुलाबजामचा पाक जसा करतो तसाच हा पाक आहे।
आता आपण बालुशा तयार करून घेऊया आणि हे तळून घेऊया। आपल्याला ज्या आकाराचे पाहिजेत त्या आकाराचे आपण बालुशा करून घ्यायचे। अगदी हलक्या हाताने आपण हे गोळे करायचे आणि त्याला मध्ये अशी खोलगट वाटीसारखं आपण करून घ्यायचं दोन्ही बाजूनी। आणि असे बालुशा तयार करून घ्यायचे। मी हे सर्व तयार करून घेते। इथे मी शेंगदाणा तेल तापत ठेवलेलं आहे। जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता। तुपात बालुशा तळले तर अधिक चांगली टेस्ट त्याला येईल। हे छान आपण मंद गॅसवर दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे आणि मग हे आपण पाकात। तुम्ही बघू शकता आपले बालुशा छान दोन्ही बाजूनी तयार होत आलेत। अगदी मंद गॅसवर केलेत त्यामुळे ते आतूनही खूप छान शिजलेत। हे आपण गरम असतानाच पाकात टाकायचे आणि 5 मिनिटं आपण हे पाकात बुडवून ठेवणार आहोत आणि नंतर हे आपण बाहेर काढून दुसरे टाकून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला हा उपवासाचा राजगिरा पिठाचा बालुशा तयार आहे। वरीच्या तांदळाचा भात करून घेणार आहोत। इथे मी अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी आणि आता मी हा भात शिजवून घेते। तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता। मी मीठ वापरलेलं नाही। आता आपण उपवासाची खोबऱ्याची चटणी तयार करून घेणार आहोत आणि या चटणीतली थोडी चटणी मी शेंगदाण्याच्या आमटीसाठी सुद्धा वापरणार आहे वाटण म्हणून। तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, जिरं घेतलेलं आहे आणि मीठ, सैंधव मीठ घेतलेलं आहे। हे सगळं आपण आता वाटून घेऊया आणि ही चटणी आपली तयार होईल। चटणी आपली वाटून तयार झालेली आहे। यातलं 1 चमचा चटणी मी शेंगदाण्याच्या आमटीसाठी बाजूला केलेली आहे आणि चटणी वाटताना मी थोडं पाण्याचा वापर केला आहे आणि छान बारीक वाटून घेतलेली आहे। याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही साखरही वापरू शकता। आता आपण उपवासाची शेंगदाण्याची आमटी कशी करायची ते बघूयात। यासाठी मी इथं तूप घेतलेलं आहे 2 चमचे। तूप तापलं की आपण त्याच्यामध्ये 1/2 चमचा जिरं टाकणार आहोत। इथं मी शेंगदाणे भिजत घातले होते, साधारण अर्धी वाटी शेंगदाणे मी भिजत घातले होते। त्यातले मी अर्धे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत आणि अर्धे असे अख्खे ठेवलेले आहेत, ते मी आता याच्यात टाकते। हे अर्धे शेंगदाणे जे मी वाटून घेतले होते त्याची पेस्ट आहे, ती पेस्ट याच्यामध्ये आता मी टाकते। आपण जी खोबऱ्याची चटणी वाटून घेतली आहे त्याच्यातलं मी साधारण 1 चमचा वाटण बाजूला काढून त्याच्यामध्ये पाणी घालून पातळ केलेलं आहे आणि ते वाटण मी याच्यामध्ये टाकते। मिरची पावडर अर्धा चमचा, सैंधव मीठ चवीनुसार। यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि 5 मिनिटं झाकण ठेवून ही शेंगदाण्याची आमटी छान शिजवून घेऊया। आपली शेंगदाण्याची आमटी आता तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण उपवासाची रताळ्याची भाजी करणार आहोत। यासाठी मी इथं 2 चमचे साजूक तूप घेतलंय, 1/2 चमचा जिरं घेतलंय,
एक हिरवी मिरचीचे तुकडे घेतले आहेत. साधारण मध्यम आकाराचं रताळं मी सालं काढून त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते मी पाण्यात ठेवले कारण रताळं लगेच काळं पडतं. या फोडणीमध्ये आता आपण हे रताळ्याचे काप टाकून घेऊया. अतिशय झटपट होणारी भाजी आहे आणि अतिशय टेस्टी भाजी आहे आणि रताळं हे पौष्टिक आहे उपवासासाठी. याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत साधारण पाववाटी. हे भिजत घातलेले शेंगदाणे आहेत आणि ते मी आता याच्यामध्ये टाकते. चवीनुसार सैंधव मीठ, आणि आवडीनुसार कोथिंबीर. याच्यावर झाकण ठेवून आपण 5 मिनिटं भाजी शिजवून घेणार आहोत. मंडळी, आपली छान सात्विक उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता राजगिऱ्याचे वडे, दही, चटणी, रताळ्याची भाजी, शेंगदाण्याची आमटी, वरीचा भात आणि आपला खास गोड पदार्थ राजगिऱ्याचा बालुशा. अतिशय छान टेस्टी अशी ही उपवासाची थाळी आहे आणि खूप पौष्टिकता आहे या थाळीमध्ये. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मंडळी, तुम्हाला माझा हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.